नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ॲक्टिव्ह मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे। तर मित्रांनो, पेट्रोल डिझेलचे भाव वाढलेले असताना खाद्यतेलाचे भाव सुद्धा वाढत होते आणि या कोरोनाच्या काळामध्ये सामान्य नागरिकांना एवढे महाग झालेले खाद्यतेल घेणे खूपच अवघड झाले होते। 100 रुपयावरून डायरेक्ट 180 ते 200 रुपयापर्यंत हा खाद्यतेलाचा भाव गेलेला होता। यातूनच सर्वसामान्यांना दिलासा देण्यासाठी केंद्र सरकारने खाद्यतेलाचे भाव कमी करण्यासाठीचा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे। तर काय निर्णय घेतलेला आहे याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत, म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। व जर का तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर ॲक्टिव्ह मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा व बेल आयकॉनही नक्की दाबा, म्हणजेच असे माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती पाहायला भेटतील। तर पहा मित्रांनो, ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक पुरवठा मंत्रालयाकडून 30 जून 2021 चे हे परिपत्रक आहे। खाद्यतेलाच्या किमती कमी करण्यासाठी केंद्र सरकारने क्रूड पाम तेलावरील CPO शुल्कात 5% कपात केली। तर पहा, तसेच मित्रांनो, RB पामोलिनच्या रिफाइंड पाम तेल किमतीत कमी करण्यासाठी अन्न व सार्वजनिक वितरण विभागाने RBD पामोलिनच्या आयातीवरील निर्बंध हटवण्याची आणि ते आयातीच्या खुल्या सर्वसाधारण श्रेणीत आणण्याची शिफारस केलेली आहे। या उपायामुळे देशांतर्गत ग्राहकांसाठी खाद्यतेलाच्या किमती कमी होण्याची शक्यता आहे। त्याचबरोबर देशात वापरल्या जाणाऱ्या खाद्यतेलापैकी सुमारे 60% तेलाची आयात केली जाते। आयात केलेल्या एकूण खाद्यतेलापैकी पाम तेल आयात सुमारे 60% आहे। त्यापैकी 54% इंडोनेशिया आणि मलेशियामधून आयात केली जाते। मागणी आणि पुरवठा यातील तफावत दूर करण्यासाठी देशाला आयातीवर जास्त अवलंबून राहावे लागणार असल्याने आंतरराष्ट्रीय किमतीचा देशातल्या खाद्यतेलाच्या दरावर परिणाम होतो। याच उपायामुळे देशांतर्गत ग्राहकांसाठी खाद्यतेलाच्या किमती कमी होण्याची शक्यता आहे। तर मित्रांनो, खाद्यतेलाच्या किमती कमी करण्याविषयीचे केंद्र सरकारकडून आलेली ही महत्त्वपूर्ण सामान्य नागरिकांसाठी अपडेट होती। ही अपडेट व व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा व आवडलाच असेल तर लाईक करा व महत्त्वपूर्ण वाटला तर तुमच्या मित्रांना शेअर सुद्धा करा। भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।